मागील 3 महिन्यांपासून कोरोना परिस्थिती काहीशी आटोक्यात येत असल्याचं चित्र संपूर्ण राज्यात दिसत होतं। परंतु दिवाळी सणानंतर पुन्हा कोरोना रोगाचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत असल्याचं चित्र बघायला मिळतंय। दररोज वाढत असलेली रुग्णसंख्या बघता सध्या शाळा सुरू करणे योग्य नसल्याने शाळा बंदच ठेवण्याचा निर्णय घेण्यात येतोय। यासोबतच पालघर जिल्ह्यातील शाळा देखील तुर्तास तरी सुरू न करण्याचा निर्णय आज जिल्हाधिकारी यांनी घेतलेल्या बैठकीत घेण्यात आलाय। पालघर जिल्ह्यात ही महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती तसंच 5,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गावांमधील शाळा या 31 डिसेंबरपर्यंत बंदच राहणार असल्याची माहिती आज जिल्हाधिकारी डॉक्टर माणिक गुरसळ यांनी या बैठकीत दिली आहे। पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार दादा भुसे साहेब यांनी इयत्ता 9वी ते 12वी शाळा सुरू करण्याबाबत पालघर जिल्ह्याची कोरोनाची परिस्थिती वस्तुस्थिती बघून काही सूचना केल्या। सर्व खासदार आमदारांशी चर्चा केली आणि जिल्हा प्रशासनाला जे निर्देश दिले त्याप्रमाणे पालघर जिल्ह्यातील वसई विरार महानगरपालिका, इतर नगरपालिका क्षेत्र, नगरपंचायत क्षेत्र तसेच बोईसर तारापूर येथील औद्योगिक क्षेत्र व 5,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेले गाव इथे दिनांक 31 डिसेंबर 2020पर्यंत शाळा सुरू होणार नाहीत। त्या भागातील शिक्षकांनी सध्या कुठलीही चाचणी करू नये। जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी दिनांक 30 नोव्हेंबरपर्यंत पालकांचे संमतीपत्र घेऊन शाळा व्यवस्थापन समितीने पालकप्रतिनिधींची चर्चा करून निर्णय घ्यायचा आहे आणि शाळा सुरू करायची असल्यास त्यानंतर शिक्षकांची चाचणी करून डिसेंबर महिन्यात इतर ठिकाणच्या शाळा सुरू होतील। यासोबतच दुसऱ्या बाजूला मात्र 5,000पेक्षा कमी लोकसंख्या असून नेट सुविधा पोहोचत नसलेल्या ठिकाणी शालेय समिती तसंच पालकांची संमती घेतल्यानंतरच डिसेंबर महिन्यात शाळा सुरू करण्यात याव्या किंवा नाही यावर निर्णय होणार असल्याचंही गुरसळ यांनी या बैठकीत स्पष्ट केलंय। या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला असणारा धोका काही अंशी का होईना कमी झाला असल्याने पालकांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलं आहे। राजेंद्र पाटील, द गणिमी कावा, पालघर।